आणि तो आत्ता मराठी नाटकातनं, मराठी दूरदर्शनमधनं, मराठी सिनेमामध्ये आलेला आहे. म्हणजे आज असं असं खरंच भारतातले सगळ्या लँग्वेजेसमध्ये फक्त मराठीमध्ये होतं आहे की ज्याच्यात नाटकालाही प्रेक्षकाश्रय आहे, दूरदर्शन मालिकांना अर्थात आहेच आणि सिनेमाला देखील आहे. म्हणजे आज तुम्ही बाकी आजूबाजूचे प्रदेश पाहिले तर गुजरातमध्ये गुजराती सिनेमा नाही, गुजराती टेलिव्हिजन नाही, गुजराती नाटक आहे. आज बंगालीमध्ये मराठीसारखं तिन्ही भाषांमध्ये आहे. पण नाहीतर तुम्ही हिंदी बघाल तर हिंदी सिनेमाला पुष्कळ प्रेक्षक आहेत, नाटकाला नाही आहेत. किंवा आज साऊथमध्ये तर नाटकच राहिलेलं नाही आहे. म्हणजे तिथं अर्थात वेगळे वेगळे फोक फॉर्म्स आहेत, अनेक गोष्टी आहेत, पण नाटक नाही आहे. तिथेही सिनेमाच आहे. पण मराठी हिंदी सोडून दुसऱ्या कुठल्या भाषेत सिनेमा करावा आणि त्या प्रेक्षकांसमोर मी केलाय की, मी एक गुजराती सिनेमा केलाय, 3 तमिळ सिनेमा केले आहेत, 1 तेलुगू सिनेमा केलाय, 2 मल्याळम सिनेमा केले आहेत. पण हा जो काय हे जे भाषांतर आहे ते काही मला फारसं भावलेलं नाही. याचं कारण असं की आपण वाचिक अभिनय म्हणजे ज्यातनं नाटकातनं शिकलो, ही भाषा महत्त्वाची, माझी नटाला ही ओळ महत्त्वाची असं म्हणतो, तेव्हा आपण म्हणतोय ती आपल्याला ओळ कळत नाही आहे आणि आपल्या चेहऱ्यावर काय भाव येत आहेत हे आपल्याला कळत नाही. हे खूप विचित्र भावना आहे एका नटाला. आणि ती कसं बसं मी केलंय काम आणि ते लोकप्रियही झालेलं आहे. म्हणजे असंही नाही की लोकप्रिय झालं नाहीये, पण त्यात मन रमलं नाही. तुम्हाला वाचनाची खूप आवड आहे, छंद आहे वाचन, किंवा तुम्ही कुठल्याही वेळ मिळाला तर तुम्ही चांगलं पुस्तक इंग्रजीमधलं वाचता, हिंदीमधलं वाचता, मला माहिती आहे ते. हा वाचनाचा छंद एक ॲक्टर म्हणून, अभिनेता म्हणून किती फायद्याचा ठरतो? हे कसं आहे माहिती आहे का, की नट मुळात खूप आळशी असतो. म्हणजे त्याला म्हणजे जसा मी आहे, पण ते काय होतं अंगावर पडल्यानंतर मग ह्याच्याबद्दल वाचावं, ह्याच्याबद्दल काहीतरी जाणून घ्यावं असं वाटत राहतं. त्यानिमित्ताने तसं अभ्यासपूर्ण काम आधी शोधलं. म्हणजे ते शोधल्यानंतर म्हणजे समजा बोसचं काम करायचं आहे तर आपला भारतीय इतिहास, त्या भारतीय इतिहासाच्या अनुषंगाने मग थोडासा साऊथ ईस्ट एशियाचा इतिहास आपल्याला माहिती असावा, बोस यांचा प्रवास आपल्याला माहिती असावा. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्याचा एक अभ्यास झाला. ह्या वर्षी मी आंबेडकरांची भूमिका केली आहे संविधानमध्ये. त्यानिमित्तानं थोडासा आपल्या घटनेबद्दलचा अभ्यास, आपली घटना कशी बनली याचा थोडासा अभ्यास झाला. मग त्या अनुषंगाने थोडी आवड निर्माण झाली, मग थोडं वाचन सुरू झालं. आजही असं वाटतं की मराठी आपल्याकडे असलेलं जे मराठी संचित किंवा मराठी साहित्य आहे हे अगाध आहे. म्हणजे आपल्याकडे जर एखाद्याने ठरवलं की मला आज वाचनानंच माझं व्यक्तिमत्व घडवायचं आहे तर असंही शक्य होऊ शकतं. म्हणजे एखाद्याचं व्हॉट इज युअर करिअर, माय करिअर इज रीडिंग इतकं म्हणावं, इतकी विद्वत्ता आपल्याकडे नुसतं वाचून येऊ शकते. आणि मला असं वाटतं की नट म्हणून मला ही जी संधी मिळाली त्या माझ्या वेगवेगळ्या भूमिकांच्या निमित्तानं वाचण्याची, त्याच्यामुळे माझं स्वतःचं व्यक्तिमत्व बदललेलं आहे, माझी जगाकडे पाहण्याची दृष्टी बदललेली आहे आणि हा त्यातला सगळ्यात मोठा फायदा आहे. एक जाता जाता प्रश्न विचारतो, कोण होणार मराठी, कोण बनेगा मराठी करोडपती, हे जे तुम्ही करता तर हे अर्थात अमिताभ बच्चननी हिंदीमध्ये लोकप्रिय केलेलं होतं. तर साधारणपणे एवढ्या मोठ्या कलाकारानं केलेलं काम पुन्हा मराठीमध्ये करायचं, कारण हिंदीमध्ये अनेक लोकांनी ते बघितलेलं आहे, त्याचं मनावर दडपण होतं आणि होतं तर मग ते दूर कसं केलं? नाही, हे खरं आहे की मनात अशी सुप्त इच्छा अनेक वर्ष होती की तो कार्यक्रम पाहताना आपण 10-12 वर्ष तो कार्यक्रम पाहतो आणि ते 10-12 वर्षामध्ये असं वाटत राहतं की हा कार्यक्रम आपल्या भाषेत व्हायला हवा. आता व्हायला हवा असं म्हणायला ठीक आहे, तो खूप महागडा कार्यक्रम आहे, तो मराठी वाहिन्यांना कसा परवडणार. पण ह्यावेळेला ती गेल्या वर्षी व्हायकॉम 18 हे शिवधनुष्य खरं तर उचललं. ह्याची धुरा माझ्याकडे येईल असं मला कधीही वाटलेलं नव्हतं. पण ज्या दिवशी माझी निवड झाली तो माझ्या आयुष्यात फार मोठा आनंदाचा दिवस होता. याचं कारण असं, त्या कार्यक्रमाची देशभरात ओळख अमिताभ बच्चन यांच्या नावानी आहे. किंवा हा कार्यक्रम 125 देशांमध्ये 125 भाषांमध्ये झालेला आहे. भारतामध्ये 4 भाषांमध्ये झालेला आहे. तर अशा वेळेला मराठी भाषेचं सगळं माझ्याकडे आले ह्याचं एक दडपण अर्थात माझ्यावर होतं.
आणि माझी अशी इच्छा होती की म्हणजे तुम्ही जर पहिला सीझन पाहिला असेल तर माझा असा आग्रह होता की जे उत्तम मराठी आहे तेच आता लोकांच्या कानावर पडणार आहे. जे कालातीत असे वाहून गेले होते शब्द, ते कठीण शब्दही आता वापरले जाणार आहे. आणि ज्या शब्दांचा विसर पडला होता, ज्या मराठी भाषेच्या गोडव्याचा विसर पडला होता, तो आता हट्टाने समोर आणणार आहे, असं म्हणून मी त्याचं सूत्रसंचालन केलं होतं. आणि ते लोकांना खूप आवडलं. त्या कार्यक्रमामध्ये एक मोठा इंडक्शन प्रोग्राम आहे, होस्ट इंडक्शन प्रोग्राम. ती जी सिद्धार्थ बाशू आणि ही जी सगळी बिग सिनर्जीची मंडळी आहे ती खूप हुशार आहेत. आणि त्यांनी मला ते 3 आठवड्याच्या ट्रेनिंगमध्ये त्या कार्यक्रमामध्ये आणलं. त्या कार्यक्रमाचं सगळ्यात मोठं संचित नट म्हणून माझ्यामध्ये जर काही असेल तर ते ह्यासाठी आहे. सगळ्यात मोठं या कार्यक्रमाचं संचित हे आहे की आपण असं म्हणतो ना की एखाद्याचं आयुष्य म्हणजे 300 माणसं माझ्यासमोर बसली, त्या प्रत्येकाला खरं तर नट असतो तो एका काहीतरी ग्लास हाऊसमध्ये राहत असतो ना. आपण असं म्हणतो की मला सामान्यांच्या इमोशन्सचा मला अंदाज वगैरे, आपल्याला काही माहीत नसतं. आणि आज आपल्या समोर बसलेली 300 पात्र खरं तर मला अनेक गोष्टी शिकवून गेली. किंवा एखाद्याचं आयुष्य आपण 10 मिनिटात बदलताना पाहतो, तो जो अनुभव होता नट म्हणून, तो मला कधीही कुठेही मिळाला नसता. आणि तो पहिला सीझन इतका लोकप्रिय झाला म्हणून दुसरा सीझन आम्ही अगदी लगेच 4 महिन्यात लगेच सुरू झाला. मग दुसऱ्या सीझनमध्ये आणखी अनेक गोष्टी माझ्या मनात होत्या, त्याही करून पाहता आल्या. तर हा कार्यक्रम खरं तर ह्या सगळ्या कार्यक्रमाबद्दल स्वतःच्या ग्रोथचा आणि आपल्या मराठी प्रेक्षकांच्या थोडासा बुद्धिमत्तेचा आढावा घेणारा ठरला. आणि कार्यक्रम अर्थात म्हणजे खेळ लोकप्रिय होताच, मराठीची धुरा माझ्याकडे होती, ह्याचा मनापासून आनंद येतो. वा. मला वाटतं ज्या माणसानं सगळ्या वेगळ्या वेगळ्या प्रांतामध्ये मुक्तपणे संचार केलेला आहे, 4ही माध्यमं, आकाशवाणी, दूरदर्शन, चित्रमालिका आणि सिनेमा, नाटक, आणि प्रत्येक या माध्यमामध्ये स्वतःचं असं वैशिष्ट्यपूर्ण स्थान सचिनजींनी निर्माण केलेलं आहे. आज वेळात वेळ काढून तुम्ही एका दुसऱ्या कार्यक्रमासाठी आलेला नाही, त्या कार्यक्रमाबद्दल मला सांगायला आवडेल की आपल्याकडे रहदारी आणि आज गोव्यात येण्याचं कारण हे आहे की आज गोव्यामध्ये 2007-08 साली 6 लाख वाहनं होती. आज 5-6 वर्षामध्ये ती संख्या दुप्पट झालेली आहे. म्हणजे लोकसंख्या 15 लाख आणि 10 लाख वाहनं, अशी परिस्थिती असताना आणि इतके अपघात होत असताना त्याबद्दल प्राईम स्लॉट्स आणि प्राईम स्लॉट्सचे प्रदीप पालेकर आणि यांनी हा कार्यक्रम खरं तर घडवून आणला की रहदारी आणि आपण वाहतुकीसाठी घेण्याची काळजी, आपण अपघात कसे थांबवू शकतो, आपण अधिक सजग कसे होऊ शकतो नागरिक म्हणून, वाहन चालक म्हणून, ह्या सगळ्यावरती एक प्रकाश टाकणारा कार्यक्रम म्हणून. आणि मी म्हटलं तसं की आज जर लोकप्रियता आणि आपल्या मागे असलेला प्रेक्षकांचा पाठिंबा हा जर मला म्हणजे रोड सेफ्टी किंवा अशा अनेक कारणांसाठी जर वापरता आली लोकप्रियता, तर ती मला नेहमीच आवडलेलं आहे की आज जर माझ्या म्हणण्यानं त्याचं महत्त्व आणखीन लोकांपर्यंत थोड्याशा अधिक प्रभावीपणे पोहोचणार असेल तर त्याची माझी नेहमीच तयारी असते. आणि म्हणून खरं तर मी आज गोव्यात ह्या प्राईम स्लॉट्सच्या आमंत्रणाने आलेलो आहे. नाही, गोव्याच्या म्हणजे तुमच्यावर गोवेकरांनी जीवापाड प्रेम करतात गोवेकर, त्यामुळे तुम्ही जे सांगता त्याचा नक्की प्रभाव सगळ्यावरती पडेल आणि अपघाताचं प्रमाण पुढच्या वर्षी नक्की कमी झालेलं तुम्हाला बघायला मिळेल असं वाटतं. तुम्ही मुद्दाम वेळात वेळ काढून आलात. प्रुडंट मीडियाच्या वतीनं तुमचे आभार मानतो. थँक्यू.